नमस्कार मित्रांनो, नॉलेज मराठी या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण महाराष्ट्रातील राष्ट्रीय उद्याने बघणार आहोत. महाराष्ट्रातील राष्ट्रीय उद्यान यांची माहिती थोडक्यात आपण अभ्यासणार आहोत आणि त्याचबरोबर क्षेत्रफळानुसार राष्ट्रीय उद्यानाचा उतरता क्रम बघणार आहोत आणि तेही एका ट्रिकद्वारे कसे लक्षात ठेवायचे तेही आपण बघणार आहोत. त्यासाठी मित्रांनो आपला व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मित्रांनो सुरू करूया हा व्हिडिओ. बघा, पहिलं जे राष्ट्रीय उद्यान आहे महाराष्ट्रातील गुगामल राष्ट्रीय उद्यान. या राष्ट्रीय उद्यानाची स्थापना 1974ला झाली. मित्रांनो तो जिल्हा आहे अमरावती. बघा, परीक्षेमध्ये भरपूर वेळा जिल्हा आणि राष्ट्रीय उद्यान ह्या परीक्षेमध्ये येऊ शकतो, त्यामुळे जिल्हा लक्षात ठेवा. या उद्यानाचं क्षेत्रफळ आहे 1673 चौरस किलोमीटर. मित्रांनो हे महाराष्ट्रातील सर्वात मोठं राष्ट्रीय उद्यान आहे, हे लक्षात ठेवा. बघा मित्रांनो, इथे प्राण्यांचं वास्तव्य पट्टीवाले वाघ, बिबटे, रानगवे, सांबर, नीलगाय, रानमांजरी, तरस, कोल्हा या ठिकाणी आहे. मित्रांनो ह्या राष्ट्रीय उद्यानाचे वैशिष्ट्य म्हणजे या राष्ट्रीय उद्यानामध्ये निसर्ग संग्रहालय आहे, लक्षात ठेवा. त्याचबरोबर मेळघाटमध्ये हे राष्ट्रीय उद्यान मोडतं, तर मेळघाट येथे महाराष्ट्रातील जैवविविधताचा भंडार ह्या राष्ट्रीय उद्यानामध्ये आपल्याला बघायला मिळतो. त्याचबरोबर मित्रांनो यामध्ये कोरकू नावाची जमात आहे, तर ह्या ठिकाणी आपल्याला आढळते. ठीक आहे. तर मित्रांनो बघा, पक्षीचे वास्तव्य बघा, ह्याच्यामध्ये पक्ष्याचं वास्तव्य कोणकोणते पक्षी राहतात बघा. तर बघा, रानकोंबड्या, बदके, मोर, सुगरण, बुलबुल आणि मैना ह्या पक्ष्यांचे वास्तव्य ह्या राष्ट्रीय उद्यानामध्ये आहे. मित्रांनो त्यानंतर बघा, दुसरं सर्वात महत्त्वाचं राष्ट्रीय उद्यान ते म्हणजे चांदोली राष्ट्रीय उद्यान. बघा, या उद्यानाची स्थापना 2004मध्ये झाली. जिल्हा आहे मित्रांनो सांगली. बघा लक्षात ठेवा, जिल्हा आहे सांगली. आता याचं क्षेत्रफळ जर तुम्ही पाहिलं तर 317.67 चौरस किलोमीटर एवढं आहे. त्यानंतर बघा, प्राण्यांचे वास्तव्य वाघ, बिबट्या, गवे, हसवल या ठिकाणी राहतात, हे आपल्याला आढळतात. ठीक आहे मित्रांनो, या राष्ट्रीय उद्यानाला 2004लाच राष्ट्रीय उद्यानाचा दर्जा देण्यात आलेला आहे. ह्या उद्यानाच्या विषयी आपल्याला सांगता येईल. ठीक आहे. त्यानंतर बघा, 2012 या वर्षी चांदोली राष्ट्रीय उद्यान जागतिक वारसा यादीमध्ये समाविष्ट करण्यात आलं आहे. हेही वाक्य तुम्ही लक्षात ठेवू शकता. ठीक आहे. तर मित्रांनो त्यानंतर बघा, पुढचं जे राष्ट्रीय उद्यान आहे ते बघा, पंडित जवाहरलाल नेहरू राष्ट्रीय उद्यान. त्याला आपण पेंच राष्ट्रीय उद्यान ही असं म्हणतो. मित्रांनो ह्या राष्ट्रीय उद्यानाची स्थापना ही 1983ला झालेली आहे. जिल्हा आहे मित्रांनो नागपूर, हे लक्षात ठेवा. त्यानंतर बघा, एकूण क्षेत्रफळ आहे 275 चौरस किलोमीटर एवढं क्षेत्रफळ या उद्यानाचं आपल्याला सांगता येईल. त्यानंतर बघा, इथे प्राण्यांचे वास्तव्य वाघ, चितळ आणि सांबर ह्या ठिकाणी सापडत आहेत. बघा, हे एक राष्ट्रीय उद्यानासाठी एक महत्त्वाचा तुम्ही लक्षात ठेवू शकता. बघा, 2011मध्ये या राष्ट्रीय उद्यानाला सर्वोत्तम नियोजन पुरस्कार ही राष्ट्रीय उद्यानाला मिळाला आहे, हे तुम्ही लक्षात ठेवू शकता. ठीक आहे. त्यानंतर बघा, नवेगाव बांध राष्ट्रीय उद्यान. उद्यानाची स्थापना ही 1972ला झाली. बघा, जिल्हा आहे मित्रांनो गोंदिया जिल्हा. ठीक आहे मित्रांनो, आता बघा याचं क्षेत्रफळ आहे 133.88 चौरस किलोमीटर एवढं क्षेत्रफळ आहे. बघा मित्रांनो, वैशिष्ट्य म्हणजे पानझडी वृक्ष प्रकारातील वने हे राष्ट्रीय उद्यानामध्ये आढळतात. बघा, पानझडी वृक्ष प्रकारातील वनांचं हे राष्ट्रीय उद्यान आहे असंही म्हटलं जातं. त्यानंतर बघा, पट्टीदार मण्यार, तलावातील पानमांजरे यासाठी हे राष्ट्रीय उद्यान प्रसिद्ध आहे. बघा, या राष्ट्रीय उद्यानामध्ये प्राण्यांचे वास्तव्य बिबटे, नीलगाय, हसवल, बेकर, सांबर आणि हरिण या राष्ट्रीय उद्यानामध्ये आहे. बघा,
त्यानंतर बघा ताडोबा राष्ट्रीय उद्यान. मित्रांनो, महाराष्ट्रातील पहिले राष्ट्रीय उद्यान हे लक्षात ठेवायचं. याची स्थापना 1955ला झालेली आहे. बघा जिल्हा आहे चंद्रपूर. हे ताडोबा राष्ट्रीय उद्यान हे विसरायचं नाही. जिल्हा आहे चंद्रपूर. बघा क्षेत्रफळ आहे 116.55 चौरस किलोमीटर. बघा वैशिष्ट्य म्हणजे मगाशी सांगितल्याप्रमाणे महाराष्ट्रातील सर्वात पहिले राष्ट्रीय उद्यान म्हणून ह्याला घोषणा केली आहे किंवा हे जे राष्ट्रीय उद्यान म्हणून आहे पहिले उद्यान आहे. त्यामध्ये बघा प्राण्यांचे वास्तव्य वाघ, चितळ, सांबर, मगरी, गवे, हरणी इत्यादी या राष्ट्रीय उद्यानामध्ये आहे. त्यानंतर बघा सर्वात शेवटचं आणि सर्वात लहान महाराष्ट्रातील राष्ट्रीय उद्यान ते म्हणजे संजय गांधी राष्ट्रीय उद्यान. बघा याची स्थापना 1969 रोजी झालेली आहे. त्यानंतर बघा जिल्हा आहे मुंबई उपनगर, म्हणजे ते बोरवली या ठिकाणी आहे, लक्षात ठेवायचं. त्यानंतर बघा क्षेत्रफळ आहे 104 किलोमीटर, 104 चौरस किलोमीटर, 104 चौरस किलोमीटर हे एवढं क्षेत्रफळ आहे. सर्वात लहान राष्ट्रीय उद्यान हे लक्षात ठेवायचं महाराष्ट्रातील. त्यानंतर बघा वैशिष्ट्य म्हणजे मेट्रो शहरालगत असणारे भारतातील एकमेव राष्ट्रीय उद्यान म्हणजे संजय गांधी राष्ट्रीय उद्यान. बघा ह्या राष्ट्रीय उद्यानामध्ये प्राण्यांचे वास्तव्य रानमांजर, मुंगूस आणि हसवल या ठिकाणी आहे. मित्रांनो, ह्या राष्ट्रीय उद्यानाविषयी अजून काय सांगायचं म्हणलं तर बघा 1981ला याला संजय गांधी हे नाव देण्यात आलं आहे. हे पण लक्षात ठेवा. म्हणजे 1981ला संजय गांधी राष्ट्रीय उद्यान हे नामांकन करण्यात आलं आहे. त्या अगोदर याचं नाव काय होतं तर बोरवली राष्ट्रीय उद्यान. हे पण लक्षात ठेवलं पाहिजे, तेही तितकं महत्त्वाचं आहे. हे राष्ट्रीय उद्याने आपण थोडक्यात बघितली, कारण आपलं लेक्चर हे ट्रिकचं असल्यामुळे ह्यांची आपण थोडक्यात माहिती बघितली. मित्रांनो, महाराष्ट्रातील महत्त्वाची राष्ट्रीय उद्यानाची जर PDF हवी असेल तर तुम्ही आपला टेलिग्राम चॅनल जॉईन करा. त्याची लिंक मी खाली दिलेली आहे. त्या लिंकवर जाऊन आपला चॅनल तुम्ही जॉईन करू शकता. तिथे तुम्हाला ही याची PDF मिळून जाईल. तर मित्रांनो, चला तर आता एका ट्रिकद्वारे कसं लक्षात ठेवायचं ते आपण बघूया. बघा ती ट्रिक आहे मित्रांनो, गुलाबाचा पेल 1 तास दे. बघा पुन्हा वाक्य सांगतो, गुलाबाचा पेल 1 तास दे. म्हणजे एकाला आपण गुलाबाचा पेल 1 तासासाठी मागत आहे. हे एक वाक्य जर तुम्ही लक्षात ठेवलं तर तुमच्या आपले 6 जे महाराष्ट्रातील राष्ट्रीय उद्यान आहे ते लक्षात राहतील. ते कसं तर बघा, तर बघा गुला म्हणजे गुलामल राष्ट्रीय उद्यान. त्यानंतर बघा गुलाबाचा शेवटचं अक्षर जे आहे ते चांदोली राष्ट्रीय उद्यान. पे म्हणजे पेंच राष्ट्रीय उद्यान. न म्हणजे नवेगाव राष्ट्रीय उद्यान. तर तास बघा, ता म्हणजे ताडोबा राष्ट्रीय उद्यान आणि स म्हणजे संजय गांधी राष्ट्रीय उद्यान. तर मित्रांनो, ही कशी वाटली ट्रिक जरूर कमेंट करून कळवा. आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो.